महामार्ग अभियंत्यांवर चिखलफेक प्रकरणी पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह 29 जणांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली। मात्र सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी दोषी धरून 1 महिना कारावास, लाखांचा दंड अशी शिक्षाही ठोठावण्यात आली। न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती घेत या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेण्यात आली आहे। कुडाळमध्ये तब्बल 7 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर घेण्यात आलेल्या आमसभेत प्रशासकीय गलथानपणा उघडकीस आलाय। विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या आमसभेला उपस्थित राहणं अनिवार्य असतानाही अनेक जबाबदार अधिकारी यांनी पाठ फिरवल्यानं आमदार निलेश राणे यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय। भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष कृष्णराज महाडिक मालवण दौऱ्यावर आले होते। यावेळी त्यांनी पालकमंत्री नितेश राणेंचं कौतुक केलंय। वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात रविवारी रात्री धक्कादायक प्रकार घडलाय। उपचारासाठी आणलेल्या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरला मारहाण करत तोडफोड केल्याची घटना घडली। या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी सागर कारिवडेकरला न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्याला 29 एप्रिलपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। कुडाळ येथील आमसभेला दूरसंचार विभागाचे मुख्य अधिकारी जानू यांनी दांडी मारल्यानं आमदार निलेश राणे चांगलेच संतापले। त्यांच्या जागी उपस्थित असलेल्या प्रतिनिधींकडून विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे न मिळाल्यानं आमदार राणेंनी संतप्त होत त्यांना तात्काळ सभागृहातून हकालपट्टी केली। छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र आरएसएस राबवत असल्याचा गंभीर आरोप उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी केलाय। महसूल विभाग, पोलीस विभाग आणि औषध प्रशासनातील अधिकाऱ्यांनी एमआयडीसी परिसरात नियमित भेट देऊन अंमली पदार्थ विरोधी कार्यवाहीची मोहीम राबवण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत। जिल्हास्तरीय नार्को कोऑर्डिनेशन समितीची बैठक पार पडली। शाळांना सुट्टी पडल्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक हे सध्या सिंधुदुर्गात दाखल होत आहेत। त्यामुळे आता प्रत्येक तालुक्यात सीएनजी पंपावर सीएनजी भरण्यासाठी गाड्यांच्या रांगा पाहायला मिळत आहेत। खारेपाटण कोल्हापूर मार्ग मृत्यूचा सापळा ठरत असून केळवली फाट्यानजीक अपघात होतात। अरुंद साईड पट्टी अपघातास कारणीभूत ठरते। 15 दिवसात इथं 4 अपघात झाले। 2023 साली महिला आरक्षण विधेयक पास झालं, त्याप्रमाणेच आजचं आरक्षण जाहीर करा अशी मागणी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष साक्षी बंजारींनी केली आहे। या मागणीचं पोस्टकार्ड पंतप्रधानांना पाठवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय। शासनाच्या आरोग्यविषयक विविध योजनांमधून मदत न मिळालेल्या पात्र आणि गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी आधार ठरतेय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात आर्थिक वर्षात 88 रुग्णांना सुमारे 77,64,000 रुपयांची वैद्यकीय आर्थिक मदत वितरित करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामपंचायत पोटनिवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे। 14 ग्रामपंचायतींमध्ये 28 एप्रिल 2026 ला मतदान पार पडणार आहे। थेट सरपंच आणि सदस्य पदासाठी होणाऱ्या निवडणुकांमुळे ग्रामीण राजकारण तापलंय। दोडामार्गात गो सन्मान आव्हान अभियान राबवण्यात आले। या संदर्भातील निवेदन तहसीलदार दोडामार्ग यांच्या मार्फत सादर करण्यात आलं। आविष्कार फाउंडेशन इंडिया या संस्थेकडून सन 2025-26 च्या राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कारानं कुसूर येथील शिक्षक सुरेंद्र साळुंखे यांना गौरविण्यात आलंय। मालवण इथं हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला। गोमातेला राष्ट्रमाता म्हणून मान्यता मिळावी यासाठी गो सन्मान आव्हान अभियानाअंतर्गत वेंगुर्ले तालुक्यातील गोपालक गोप्रेमींनी एकत्र येत शासनाला निवेदन देत 27 एप्रिलला तहसीलदार ओंकार उतार यांना सादर केलं। आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याची विनंती केली। साराप सरपंच दक्षता मिस्त्री यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव अवघ्या 20 मतांच्या फरकाने मंजूर झाला। प्रशासनाचा गोंधळ, अपयशी नियोजन आणि आतल्या गोटातील गटबाजीचा स्फोट असल्याची तीव्र चर्चा गावभर रंगली आहे। सावंतवाडी शहरातील फुटपाथाचं सुरू असलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं आहे। प्रशासकीय राजवटीत मंजूर झालेली कामं कणकवलीप्रमाणे रद्द करण्यात यावीत। अनधिकृत बांधकामांबाबत माहिती देऊनही प्रभारी मुख्याधिकारी कारवाई करत नसून संबंधितांकडून त्यांना गिफ्ट मिळालंय का असा सवाल काँग्रेसचे नगरसेवक तौकीर शेख यांनी केलाय। देशभरातील गोभक्त संत समाज आणि सजग नागरिकांच्या वतीनं सुरू असलेल्या गो सन्मान आव्हान अभियानाअंतर्गत राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना महत्त्वपूर्ण निवेदन तहसीलदार मालवण यांच्या मार्फत सादर करण्यात आलं। देवगड तालुक्यातील मोंड भैराई मंदिर नजीकच्या एका कलमबागेतील कामगाराचा येथील सत्यवान तांबे यांच्या कलमबागेतील मांगरात धर्मबहादूर रामबहादूर बैरमगर या कामगाराचा रविवारी सकाळी आकस्मिक मृत्यू झालाय। सावडाव गावठणवाडी येथील अशोक विठोबा वारंग यांना दांड्यानं मारहाण केल्याबाबत मुलगा अभिषेक वारंग याच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला।
पावसाळा तोंडावर असल्यानं सावंतवाडी शहरात उद्भवू शकणाऱ्या समस्यांचा विचार करून सावंतवाडी नगर परिषदेतर्फे महत्त्वाची प्री मान्सून आढावा बैठक घेण्यात आली। यावेळी नगराध्यक्ष आणि सत्ताधारी नगरसेवकांनी शहरातील कामांचा सविस्तर आढावा घेत विविध विभागांना सूचना दिल्या। मालवणात चिवला किनाऱ्याला थेट मासळी चाल्यानं खवय्यांची एकच गर्दी झालेली पाहायला मिळाली। अमराठी वाहन चालकांनी मराठी संवाद अनिवार्य करण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी केली। मात्र याबाबत बैठक घेऊन निर्णय घेऊ अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे। कोल्हापुरात आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधातील आंदोलन चिघळले असून बिंदू चौकात पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठी झटापट झाल्याची माहिती समोर आली आहे।